गणपती बाप्पा मोरया मंडळी. आणि पुन्हा एकदा या आपल्या सिरीजचा मे बी हा दुसराच एपिसोड असेल. दुसऱ्या एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि जसं की मी लास्ट एपिसोडचा एंड केलेला, तुम्हाला बोललेलो की काहीतरी खूप मोठी डिसअपॉइंटमेंट झाली आहे. म्हणजे तिथपर्यंत पोचलो गणपतीसाठी, पण 5व्या दिवशी म्हणजे आम्ही 4थ्या दिवशी गणपतीसाठी पोचलो इथे. 5व्या दिवशी माझा ओसा होता आणि गणपती विसर्जन पण. तर मग खूप स्वप्न बघितलेली की आपलं गणपती विसर्जन असं मस्त होतं, मंदिरात सगळे गणपती एकत्र येतात, नंतर तिकडनं मोठी आरती होते, हे सर्व. पण झाला पोपट. असं झालं की गावातलं कोणाची तरी डेथ झाली, ज्यामुळे सुतक लागला. आणि 4थ्याच दिवशी म्हणजे ज्या दिवशी आम्ही पोचलो त्याच दिवशी गणपती विसर्जन करायला लागलं. म्हणजे माझा तर सीन असा झाला की मी पोचलो गावामध्ये, मी बहुतेक राईड करून आलो, त्यामुळे खूप थकवा होता मला. आणि मी जाऊन झोपलो, पूजा वगैरे केली, नशीब तेवढं तरी केलं मी. जाऊन झोपलो आणि जेव्हा उठलो तेव्हा बाप्पाचं विसर्जन झालं. 2 मिनटासाठी असं वाटलं की 2 दिवसांनी उठलो की काय. पण जोक्स अपार्ट, तो थोडंसं डिसअपॉइंटमेंट होती, कारण म्हणजे आज नाही तर आता विसर्जनच होत असतं. तर आज आम्ही निघालो आहे आणि आता चाललो आपण टुवर्ड्स कुडाळ. आणि आम्ही आता बहुतेक कळणे मार्गे का काहीतरी मार्गे असेल त्या मार्गे चाललो आहे. येताना आम्ही तळकटवरून आलेलो, तो रस्ता खराब असल्यामुळे हा प्रेफर केला. आणखी रिक्षावाल्यांना माहिती आहे एक्झॅक्ट चांगल्या रस्त्यावर कुठे असतात, तर मग आपण त्यांनाच फॉलो करत करत चाललो आता. नुसती भाताची शेती. ओके, आपल्याला रिक्षाच्या स्पीडने जायचं आहे. सो हे लागलो आहे आता मेन रस्त्याला. हा आपला स्पीड वाढलेला आहे, कारण की आता इथून जो रस्ता आहे तो सरळच आहे. आम्ही रिक्षावाल्या काकाने विचारलं की काय रस्ता कसा आहे, तर ते बोले सरळच आहे. सो आम्ही हे निघालो पुढे. नाहीतर डॉमिनार आपली 30-40च्या स्पीडला गरम होत होती. चांगला आहे, खूप चांगल्या कंडिशनमध्ये रस्ता. हे आपण फायनली लागलो आहे आपल्या मुंबई गोवा हायवेला. आणि इथे तरी कंडिशन चांगली आहे रस्त्याची. आय थिंक ती लांजा वगैरे बहुतेक इथपर्यंत रस्त्याची कंडिशन चांगली आहे. पुढे रस्ता खूप बेकार कंडिशनमध्ये जातो. सो आता आपण चाललो आहे टुवर्ड्स कुडाळ. पांगरडचा मी आधी एकदा ब्लॉग केला आहे, जो की डिटेलमध्ये नव्हता. पण लेट्स सी बघा यावेळेला काय करायला मिळतं. कारण की यावेळेला तर सुतक आहे, तर प्रॉपर आम्हाला गणपती वगैरे तर एन्जॉय नाही करता येणार, पण बाकी गोष्टी बघू. नुसता स्पीड. चेक नका. जो सिमेंटच्या रस्त्याचा पार्ट आहे सुपर्ब आहे. म्हणजे आता जेव्हा हा मुंबई गोवा हायवे शेवटपर्यंत बनलेला असेल त्यावेळेला म्हणजे काय बोलत कोल्हापूर साईडनी यायची गरज नाही पडणार. हाच रस्ता एवढा जबरदस्त बनेल, पण फक्त असा तो मेंटेन राहायला पाहिजे जसा की आत्ता आहे. सो हे आपण मुंबई गोवा हायवे सोडतो इथून आणि निघालो पंदूर फाट्याजवळ. आज बहुतेक आता आतमध्ये जसं रस्त्याच्या आतल्या बाजूला लागू थोडा आरामात चालवली पाहिजे. आणखी आता 5 दिवसाच्या गणपतींचे विसर्जन असणारच. सो राईट. एवढा मोठा स्पीड बरी खरं. 1
पुढचा रस्ता जबरदस्त. कूल गाईज. थोडं आरामात चालवलं पाहिजे. स्वतःलाच आठवण करून देतो मी. सो समोर आपल्याला 2 सबस्क्रायबर भेटले इथे, म्हणजे आताच झालेले सबस्क्रायबर. आणि ॲज एक काय बोलत आहे यूट्यूबरवाली पुन्हा एकदा जबरदस्तवाली फिलिंग मिळाली. म्हणजे ते फोटो वगैरे काढून गेले आपल्यासोबत. आणि नेहमीप्रमाणे मी फोटो काढायला विसरलो, त्यांना बोललो पण, आणि नंतर माझ्या फ्लोमध्ये विसरून गेलो. चला थँक्यू सो मच जर तुम्ही परत व्हिडिओ बघत असाल तर. सो आणि हा एक छोटासा फक्त नाश्त्यासाठी म्हणजे वडापाव खायसाठी ब्रेक घेतलेला. तेवढ्या वेळात ते दोघं भेटले आणि थोडंसं काम होतं कडावा मार्केटमध्ये त्यासाठी. सो आता थेट पांगरड. जसं की मी बोललेलो आपल्या रस्त्यात बरेचसे बाप्पा दिसणार आहेत. हे बघा गणपती बाप्पा मोरया. हे आपण आता लागलो आहे पांगरडच्या रोडला. आणि गेल्या वेळेस इकडे आलो तेव्हा आपल्या माईकने थोडा टांग दिलेली आपल्याला, थोडा व्हॉइस ओव्हरमध्ये करावा लागलेला. पण आज आपली माईक साथ देतो आहे. सो स्पेशल थँक्स टू संत्याबाई, त्याच्याकडनं माईक अडॅप्टर घेऊन आलो आहे आणि त्यामुळेच ही एवढी चांगली ऑडिओ क्वालिटी मिळते आता. वाव जबरदस्त वाटतं का पूर्ण हिरवळीमध्ये. आणि चितपर्यंत नजर आजूबाजूला मध्ये थोड्या अंतरावर आपल्याला कोणता पक्षी होता जाऊ दे गेला. थोड्या अंतरावर मस्त भाताचे शेत दिसतात, मस्त लांबच्या लांब. हो जबरदस्त. गेल्या वेळेला आलं जेवढं मला लक्षात आहे सगळं म्हणजे सुकलेलंच होतं सर्व काही तेव्हा, आणि आत्ता सगळं हिरवळीने भरून आलं आहे. इथे आम्ही क्रिकेट खेळत होतो आणि आता पूर्ण भात, म्हणजे ऑलमोस्ट आपण पोचत आलो याचा अर्थ. ओके सो पोचलो आम्ही आमच्या सापासरवाडीला. सो दिस इज द नेक्स्ट डे मॉर्निंग. आणि आम्ही निघालो एका छोट्याशा बाईक राईडवर. आय थिंक मी लास्ट टाईम पण केलेली, पण तेव्हा मी मोठं ब्लॉग सेटअप नव्हता लावला, त्यामुळे मी प्रॉपर रेकॉर्ड नव्हतं करू शकलो. आणि वाव यार आता काय व्ह्यू आहे, सकाळचा व्ह्यू कुठे रिफ्रेशिंग. एक्शन वायझर चालू आहे. हां आता व्हॉइस क्वालिटी थोडी बेटर असेल. आणि काय व्ह्यू आहे यार, सगळ्या बाजूला भाताची शेती आणि एवढा जवळ असलेले डोंगर. आणि हे आपलं माया गावात एवढं असं धुकं वगैरे बघायला नाही मिळत, पण इथे हे खूप जबरदस्त वाटतं आहे. म्हणजे थांबा जरा ओपन व्ह्यू येऊ दे, तुम्हाला कळेल मी कशाविषयी बोलतो आहे ते. हा व्ह्यू आहे माहीत नाही गोप्रो कितपत जस्टिस करतो आहे, पण खूप सही वाटतं. त्या डोंगरांच्या लेअर्सच्या मधून धुकं वाहत आहे. जबरदस्त वाटतं. रोड, बाजूला वाहणारी नदी, समोर असे धुक्यात हरवलेले डोंगर, जबरदस्त. आणि भाताची शेती मंचन करायची राहिला. वाव. आणि क्लायमेट यार क्लास. मी यूट्यूबवर तुम्हाला क्लायमेटचा फील देऊ शकत असतो. खूप जबरदस्त आणि थंड असं क्लायमेट आहे. आणि हे इकडचं फेमस म्हणजे पांगरडमधलं महादेवाचं मंदिर, म्हणजे या गावाचं कुलदैवत. आपला जो गेला ब्लॉग होता लास्ट टाईम, जो ब्लॉग केला त्यामध्ये मी कवर केलेलं, आणि खूप सुंदर मंदिर आहे.
स्वयंभू महादेवाची मूर्ती आहे यामध्ये. यावेळेला सुतक असल्यामुळे आपण हे कोणती मंदिरं कव्हर नाही करू शकणार. तर असो पुढच्या वेळेस, तर पुढे बघून येऊया आपण तोपर्यंत. सो हे आपण पोचलो आहे एंडला, म्हणजे या रोडच्या एंडला. तुम्हाला हा एवढा टाईमलॅप्स नक्कीच आवडला असेल. खूप जबरदस्त होता. पूर्ण ग्रीनरीमधून चालवत आलो आहे आणि हा डेड एंड अशा प्रकारचा आहे, म्हणजे पूर्ण असा गोल फिरून परत तिकडे. सो जबरदस्त वाटतं यार, काय धुकं पसरलं आहे, सुंदर. हे दुकाननी भरलेल्या डोंगरला टाटा करून थोडा वेळ हा व्ह्यू एन्जॉय करून निघूया पुन्हा परतीला, म्हणजे घराकडे. अरे अरे घाबरू नको, काय नाही. नुसता स्पीड. इथे गिअर टाकायची, सॉरी काय इंजिन चालू करायची गरजच नाही. तुम्ही न्यूट्रलवरच सुसाट जाऊ शकता. बघा ही ती नदी. अच्छा, हो माय गॉड, पार्टी. आपण पार्टीच्या मध्ये आलोय. पार्टी चालू होती इकडे. आपण उगाच त्यांची पार्टी खराब केली. सो हा बघा यार, हाही व्ह्यू काय जबरदस्त वाटतोय. आणि बहुतेक इथेच हे बहुतेक पूल खचला किंवा काय झालं काय माहीत नाही, पण त्यामुळे बहुतेक बंद ठेवलेलं. ते समोर वॉर्निंग लावली. सही. तर मग मंडळी, आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. कारण आपली कोकणची जी सिरीज आहे, जो निसर्गरम्य कोकण आहे मान्सूनमधला, ती अशीच चालू राहणार आहे. तर मग नक्की सबस्क्राईब करा. चलो बाय बाय, टेक केअर.